नमस्कार, मी मिलन मोडेकर हाऊस किंग मिलन या चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. माझा आजचा ब्लॉग असा आहे की मी एक प्रोडक्ट ऑर्डर केलं होतं. ते आज मला परचेस झालेलं आहे आणि मला असं वाटलं की ते तुमच्यासोबत शेअर करावं. सो मी आज शेअर करते आहे आणि जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही प्लीज मला कमेंटद्वारे सांगू शकता की कसं आहे, छान आहे की कसं आहे, ते तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता. सो मी आजचा जो प्रोडक्ट म्हणजे मी आत्ता जे दाखवणार आहे ते आहे लॉंग मंगळसूत्र. सो मी आता तुम्हाला दाखवते. हे आहे मस्त आहे. सो तुम्ही बघू शकता. मला तर भरपूर क्वांटिटी आणि डिझाईन खूप आवडलेले आहे. सो तुम्हाला जरी हवं असेल तर मी ज्या माझ्या फ्रेंडद्वारे मी मागून घेतलेला आहे त्यांचा मी नंबर तुम्हाला देईनच. सो ती मस्त डिझाईन अशी आहे आणि 34 इंच आहे. सो इझी होईल. मी आता याच्यावरतीच घालून दाखवते तुम्हाला. सो आणि घालताना जरी तुम्ही मोठं फक्त हे मोठं घातला तरी योग्य छान दिसेल. सो नाईस. आणि फक्त हे जरी जे काठापदराच्या साड्या आहेत ना त्यांच्यावरती खूप उठून दिसतं. सो मी ते मागवलेलं आहे. छान आहे आणि याच्यामध्ये आहे थोडं हेवी आहे पण ओके आहे आणि डिझाईन किती छान आहे. सो नाईस. बघू शकता. ज्या काठापदराच्या साड्या आहेत त्याच्यावरतीच घालायचं आणि जरी एकच एवढं घातला तरी छान दिसतं. सो तुम्ही घेऊ शकता जर तुम्हाला आवडलं असेल. ह्याचं अनबॉक्सिंग केलेलं आहे मी. ते पण तुम्हाला मी दाखवेनच. सो जसं आहे तसंच मी जसं बघितलं होतं ऑनलाईन तिने जेव्हा पाठवलं तेव्हा सेम तसंच आहे. मस्त आहे. मला डिझाईन फार आवडलेले आहे आणि जर तुम्हाला हे घालून छोटं जरी घालायचं असेल तर घालू शकता. पण बेटर की हे फक्त वापरा. किती मस्त दिसेल. सो नाईस.
किती मस्त. छान दिसतं. सो तुम्ही प्लीज, जर तुम्हाला आवडलेला असेल तर तुम्ही प्लीज कमेंटद्वारे करू शकता. आणि प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मोस्ट टू शेअर करा. आणि सो थँक्यू अँड बाय बाय.